त्यांची चर्चा केली. एकूण महाराष्ट्रामध्ये 700 मंडळ अध्यक्ष आहेत. एका विधानसभेचे सोयीप्रमाणे केलेले 2-3 भाग असं म्हणून 288 च्या अगेन्स्ट 700 मंडळं आमची तयार होतात. त्या मंडळाला कुठलीच कार्यकारिणी असते. या सगळ्या 700 मंडळ अध्यक्षांना आणि त्याच्यावरच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, जिल्हा अध्यक्ष आणि जिल्हा पदाधिकारी सगळ्यांना ऑडिओ ब्रिजच्या माध्यमातून मी संवाद साधला. प्रामुख्याने कोरोना विषाणूचा संसर्ग जो वाढत चालला आहे, यामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून आपली काही जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीचा भाग म्हणून आपण प्रबोधन आणि जिथे जिथे सॅनिटायझर आणि मास्क देणं शक्य आहे, सॅनिटायझर उपलब्ध होत असेल तर साबण छोटे द्यावेत, अशा टू वे कम्युनिकेशन, टू वे चर्चा होती. अनेकांनी एक चांगली सूचना केली की आता सॅनिटायझर इतक्या मोठ्या संख्येने मिळणं अवघड आहे, तर छोटे साबण आपण दिले पाहिजेत. एका धाराशिव जिल्ह्याच्या अध्यक्षाने असं म्हटलं की महिला बचत गटाच्या माध्यमातून आतापर्यंत काही हजार मास्क आम्ही तयार करून घेतले, त्यातून महिला बचत गटाला एक काम मिळतं आणि अगदी स्वस्त 10 रुपयाला ते मिळत आहेत. तर मी त्याला असं आवाहन केलं की बरं तू आणखीन मोठ्या संख्येने तयार कर आणि ज्या ज्या मंडळ अध्यक्षाला असं वाटतं की आपल्या ठिकाणी नाही करता येणार, तर नितीनकडून मागून घेऊयात, त्याच्या पैशाची व्यवस्था आपण करू. आणि त्यामुळे प्रबोधन आणि सगळ्यात महत्त्वाचं सॅनिटायझर आणि मास्क देणं, प्रबोधनामध्ये लोकांनी गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळा, अशा प्रकारचं आवाहन मी केलं, चर्चा केली, अडचणी समजून घेतल्या. सगळ्या 700 मंडळ अध्यक्षांना आज मी असं आग्रह झालेला आहे की मोठ्या संख्येने एकत्र येऊन नाही, 4-5 जणांनी जवळच्या सरकारी अधिकाऱ्याला निवेदन दिलं पाहिजे. एक तर आग्रह धरला पाहिजे की हे सॅनिटायझर आणि मास्क हे मी अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासून मांडतो आहे की हे स्वस्त दरामध्ये रेशनिंग दुकानामध्ये उपलब्ध करून दिले पाहिजे. एका घरामध्ये 7-8 लोक राहतात, एका दिवसापेक्षा त्या मास्कचं लाईफ जास्त नाही, कारण त्याच्यापेक्षा जास्त वापरलं तर त्याचा उपयोग काही नाही होणार. म्हणजे मग रोज अगदी समजा आम्ही जो कोथरूडला विधानसभा मतदारसंघात घेऊन वाटला तो 17 रुपयाला होता, 5 जणांना 85, म्हणजे काय रोज 85 खर्च करण्याची झोपडपट्टीतल्या माणसाची स्थिती आहे का? आणि त्यामुळे स्वस्त दुकानाच्या स्वस्त धान्य मिळणाऱ्या दुकानांमध्ये मोठ्या प्रमाणावर आपण हे स्वस्त उपलब्ध करून द्यावं अशी सरकारकडे विधानसभेमध्ये खूप मागणी केली. आता आम्ही 700 मंडळ अध्यक्षांना असं म्हटलं की जवळच्या अधिकाऱ्यांना हे निवेदन द्या की हे स्वस्त दुकानाच्या स्वस्त धान्याच्या दुकानामध्ये उपलब्ध झालं पाहिजे. आणि पोल्ट्रीचा व्यवसाय खूपच अडचणीत आला आहे. कोणीतरी अशी अफवा पसरवली की कोंबड्याच्या माध्यमातून हा आजार येतो आणि 10 रुपयाने नाही फुकटात कोंबड्या द्यायला सुरुवात केली आहे. 350 कोटीचं अंदाजे नुकसान महाराष्ट्रात झालेलं आहे. तर ह्या सगळ्यांना दुष्काळाच्या वेळेला जशी नुकसान भरपाई मिळते तशी मिळाली पाहिजे. आणि आता तुम्ही बाहेर पडू नका, घरी राहणं पसंत करा, गर्दी टाळा म्हणतात आवश्यकच आहे, पण ज्यांचं पोटच हातावर आहे, मग तो हातगाडीवाला आहे, तो फेरीवाला आहे, घरकाम करणाऱ्या महिला आहेत, म्हणजे ज्याला आपण घरेलू कामगार म्हणतो, रिक्षावाले आहेत, या सगळ्यांनी घरं चालवायची कशी काय? आणि त्यामुळे उत्तर प्रदेश सरकारने बोला निर्णय घेतला आहे, मला माहीत नाही उत्तर प्रदेश सरकारने निर्णय घेतला नाही घेतला काही संबंधाने, महाराष्ट्र सरकार हे नेहमीच सर्वसामान्य माणसाच्या मागे उभं राहतं. असं ज्यांचं पोट हे हातावर आहे अशांना काही मदत सरकारने केली पाहिजे असं 700 मंडळ अध्यक्ष उद्या जवळचा जो कोणी तहसीलदार, प्रांत कलेक्टर त्याला निवेदन देणार आहे. आणि सरकारकडे पण आम्ही ही मागणी करतो की ह्या सगळ्या व्यावहारिक गोष्टींचा सरकारने विचार करतो. सर, ही मदत जी आहे ही कशा स्वरूपाची असावी आपल्याला असं वाटतं? अन्नधान्य द्यावेत की पैसे देण्यात यावेत? त्याचा सरकारने याचा बसून निर्णय केला पाहिजे. जसं महापुराच्या वेळेला आम्ही गेलो, महापुराच्या वेळेला आपण 4,53,000 लोकांना कोल्हापूर आणि सांगलीमध्ये त्यांच्या त्यांच्या गावातून सुरक्षित स्थळी हलवलं, त्यांना दोन्ही वेळेचं जेवण देण्याची व्यवस्था केली, प्लस पर डे 60 रुपये दिले, घरी जाताना प्रत्येकाला 15 दिवस पुरेल एवढं धान्य दिलं, गुरांना पर डे 70 रुपये दिले. तर असं त्या त्या वेळेला संकट पाहून काही कॅल्क्युलेशन करायचं असतं, तसं सरकार नाही करावं, पैसे द्यायचे की धान्य द्यायचे हा भाग वेळा. आता पहिलं सगळ्यांना स्वस्त दरामध्ये सॅनिटायझर आणि मास्क मिळायला पाहिजे. दादा, अनेक कार्यक्रम, जाहीर कार्यक्रम, राजकीय आणि मेळावे हे सुद्धा रद्द केल्याचं कळलं, तर कशा स्वरूपाचे कार्यक्रम होणार होते जे आता तुम्ही रद्द केलेले तालुका स्तरावरती कार्यक्रम? उदाहरणार्थ पुण्यामध्ये 22 तारखेला
केंद्रीय मंत्री जावडेकरांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या पर्यावरण खात्याने पुण्यामध्ये 8 एकराचं जंगल डेव्हलप केलं आहे, त्या विषयामध्ये उद्धवजी पण येणार होते आणि कार्यक्रम ड्रॉप केले. त्याच्यानंतर माझ्या कोथरूड मतदारसंघामध्ये पासपोर्टचं एक खूप सुंदर ऑफिस आहे, त्याचं उद्घाटन करायला व्ही मुरलीधरन येणार होते, ड्रॉप केलं. असे जिथे जिथे गर्दी एकत्र येईल आणि हा कोरोना विषाणू जो आहे तो संसर्गजन्य आणि तो फास्ट मूव्ह करतो आहे, तर ते असे सगळे कार्यक्रम सगळ्यांनी टाळले. त्यामुळेच आज ऑडिओ ब्रिजचा विषय आला. प्रवास तर आता शक्य नाही, प्रवासाला जाऊन 40-50 जणांची बैठक जरी घेतली तरीसुद्धा त्याच्यावर ऑब्जेक्शन येतं, तर बेटर ऑडिओ ब्रिजच्या माध्यमातून 700 मंडळाध्यक्षांना म्हणजे जो महाराष्ट्रात आम्ही मेसेज पोचवला त्यात आपल्याला की सोशल ऍक्टिव्हिटी करावी लागेल, ते सरकारकडे मागण्या करावी. ओके.